बापाचे, पुताचे आणि पवित्र आत्म्याचे नावी. आमेन. आमेन. सोमेच्या भडव्यांवर एक बरी खबर हाडली आणि ती पवित्र आत्म्यावर बेस जाले. नमान मरिये कृपेन भरले सुमत येसुवाचा स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. देवाचे आमोपणासाठी विनंती कर, आता आणि आमच्या मरणाच्या काळी. आमेन. आपले सोमेचे साखर तुझ्या शब्दाप्रमाणे म्हणजे ते नमान मरिये कृपेन भरले सुमत येसुवाचा स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. भाग्यवती मरिये, देवाचे मे आम्हा खातीर विनंती कर, आता आणि आमच्या मरणाच्या वेळेवर. आमेन. आणि देवाचा पूत मुनीसलो नमान मरिये कृपेन भरले सुमत येसुवाचा स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. मरिये, देवाचे मे आम्हा खातीर विनंती कर, आता आणि आमच्या मरणाच्या वेळेवर. आमेन. भाग्यवंती देवाचे माये आम्हापासून विनंती कर. माग्या सोम्या भडव्यान बरी खबर केल्यावर स्थान मनुष्य पण घेतले आम्ही जण झाल्या कष्ट आणि कुसळ जीवन प्रांच्या आमच्या अंतस्करणाने वत मी मागता आमच्या सोम्या मरी पाहता महिमा बापा कानी पुता कानी पवित्र म्या महिमा बापा कानी पुता कानी पवित्र म्या आधी तशीच आता आणि सदा सर्वदा. आमेन. महिमा बापा कानी पुता कानी पवित्र म्या आधी तशीच आता आणि सदा सर्वदा. आमेन. देवा गल्या भडव्या मुझ्या रखण्या सगळ्यांच्या दयेने मका दिलाय जिता बेन मुझे मोसस वडाय मका राग सलय आमेन. श्रेष्ठ भडव्या साम गेली देवसराच्या पटापटाच्या आणि पासांच्या वाड्या खाल्या दंता पद्मादर आणि तू ये सर्गावेल्या पूजेच्या कुवारी बाळून संसारावे सैताना धारा कट्ट्यात देवाच्या पदवीने देवाच्या पदवीने लुटून उडे. आमेन. तासना सविष्य उदितांका सत्मानता देवा सर पददार बापा आणि विचार असणारा आणि जेजू ख्रिस्ता एकल्यास होता आमच्या सुम्या जो पवित्र स्नेह बिंग संभावलो अहंकार ब्रियता जन्मा फॉल्स पद काल्पनिक तुम्ही कानिके मेल्ल्यामध्ये देवलो जीवन सरकार सडलो सर पददार देवपाच्या अवस्था जीव्यांची मेल्ल्यांची मुसबी करून त्यातलो मानता पवित्र तल्ली पवित्र सभे पाचकांचे बक्षाने जीवांचे आमच्या बाप्पा सगळ्यांच्या तुझे नाव पवित्र जाव तुझे राजन कयो तुझी कुश जशी सरकार जाता तशीच या संसारात जाव नमान मरिये कृपेन भरले समुद्र सुवासा स्त्रिया मित्र तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजो. नमान मरिये कृपेन भरले समुद्र सुवासा स्त्रिया मित्र तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजो. नमान मरिये कृपेन भरले समुद्र सुवासा स्त्रिया मित्र तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजो. महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्र आत्म्या एक घडीवर आमचे माईकान म्यूट कर सांगा त्यामुळे आम्ही स्तुती करूया. हालेलुया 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 हालेलुया
Thank you, Jesus. Hallelujah, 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 hallelujah. Thank you, Jesus. Hallelujah, Thank you, hallelujah, Lord. hallelujah, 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 hallelujah. Hallelujah, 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 hallelujah. hallelujah. Hallelujah, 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 hallelujah. Hallelujah, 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 hallelujah. Hallelujah, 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 hallelujah. Boba Gadapa, Arda, Vaiba, Suti, Vandan, Aradan. Jesus, Lord, yes, Lord. Shamal रक्तनम खनितल कर कवर कर बप्पा तुझ्या पवित्र ज्ञान बर बप्पा तुपाला बाई बप्पा हर एक आमच्या मतीत एक चिंताप एक नेगेटिव्ह चिंताप हर एक तरहचे अडखळ हर एक तरहचे डिप्रेशन हर एक Jesus, Lord, दर्द Jesus, Lord, Jesus, Lord, Jesus, तुझ्या Lord. नावानं Jesus, Lord, Jesus, Lord, Jesus. Hallelujah, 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 दे बहु मगळ बप्पा तुझ्या अमोल hallelujah, रक्ताने hallelujah, तळसले जाऊन दे सम्याच्या कुशाविरोध तुझ्या उत्वाविरोध hallelujah, तुझ्या hallelujah, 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 आमच्या मतीत याकडे दमते सा hallelujah, hallelujah, सगळे hallelujah. Jesus, याकडे Lord, Jesus, तुझच्या नावात तुझ्या Thank अमोल you, thank you, रक्ताच्या Lord. बळान Praise बांधून you, Lord. त्यांच्या We कुर्सा praise बळावसन you. We पडदे Jesus, exalt Lord, you. हालेलुया हालेलुया Glory to you, हालेलुया Jesus. Thank हालेलुया you, हालेलुया Jesus. हालेलुया Baba पवित्र Mahila, Baba म्या Suri, Baba Baba Atuti तुझ्या Aradan, कृपेनं कवर Atuti Aradan, Mananya, कवर कर Baba, म्या Jesus. आईकडे Thank you, Lord. आधी Thank you. Jesus, Most तू holy hallelujah, praise ये you. बसून Praise you. Most सगळ्यान holy बसून praise तू you. चले हे hallelujah, hallelujah. पवित्र म्या तू या भरग्याला घेऊन Glory to you. पवित्र म्या आमच्या दरम्यान तू Hallelujah, विनंती कर बापा hallelujah, लागी hallelujah, Glory hallelujah, unto म्या hallelujah, आमच्या Thank hallelujah. you, दरम्यान तू risen किती Lord. Thank मागच you, जायते Lord. We माय praise you. पवित्र We म्या glorify you, Lord. हालेलुया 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 Magnify you, Lord. हालेलुया Thank you, Lord. हालेलुया Thank you, Lord. हालेलुया Thank you, Lord. Praise you, Lord. Hallelujah. हालेलुया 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 Hallelujah, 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 hallelujah. hallelujah, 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 hallelujah. Thank you, Jesus. Thank you, Jesus. Hallelujah, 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 hallelujah. Hallelujah, ria, Jesus, Lord, ria, Jesus, ria, Lord, ria, Jesus, ria, Lord. ria, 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 ria. हे Jesus, Lord, Jesus, वाचा पवित्र आमचे देव देवाच्या पवित्र आमचे देव नीतळ कर निर्मळ कर पवित्र कृपेन कर देवा पवित्रज्ञा आमचे देव Hallelujah, hallelujah, hallelujah. Hallelujah, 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 hallelujah. Hallelujah, hallelujah. Glory, hallelujah. Hallelujah, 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 hallelujah. Hallelujah, hallelujah, hallelujah. Hallelujah, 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 hallelujah. Hallelujah, hallelujah, hallelujah. Ria, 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 ria. Hallelujah, hallelujah. We glorify you, Lord. We glorify you, Lord. Hallelujah, Aradhan Samudana Sule Sam. Thank you, Lord. Thank you. Most holy praise you. Hallelujah, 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 Thank you, Lord. hallelujah. We praise you, Lord. We Hallelujah, glory. hallelujah. Thank you, Lord. Thank you, Lord. Thank you, Jesus. Thank you, Lord. एक घडी भर आमच्या दोळ्यामध्ये दंप्या तनी हात आमच्या खालसाच्या दवरया
प्लीज आम्हीच जाऊन उठव ना. आम्हीच जाऊन या मागण्यात जॉईन जाऊ ना. सोम्यान आमकां पयला. सोम्याच्या आपोवण्यातली कोणच या घडयाला निर्णात. सोम्याचे आपोवण्यातले सोम्याचे कुशेंत नातले कोणच आजच्या दिसा ह्या मागण्यात तुम्ही जॉईन जाऊन. सोम्यान ते नम्यारला आज मॉर्निंग मन्नाच्या मागण्यात तुवें असं जाय म्हणून. मॉर्निंग मन्नाच्या मागण्यात तुवें सगळ्या सांगता म्हणून माग जाय म्हणून. हांव मुजेस्तकी हांव या मागण्यात जॉईन जावना. कधी जावना. त्या सोम्याची परवानगी नासतना, त्या सोम्याची खुशी नासतना आमच्या जिवितांत कितेंच घडना. कित्याक आमी त्या सोम्यान विंचून काडली परसा. तशें म्हणून आमी भाडाय उलोवची न्हय. जावं पुरो हेरां दुसऱ्या खंयच्या मागण्यात जॉईन जातात. जावं पुरो देवान तांकां दुसऱ्या इराद्या पासून वेचून काडला. आमकां इरा पासून मागोवंक वेचून काडला. आमकां कम्युनिटीन सांगाता म्हणून मागोवंक वेचून काडला. त्या सोम्याक आमी अर्घ्य दिवया. ह्या मंगळाच्या दिसा आमचें जिवीत कंप्लीटली त्या देवाच्या हातांत समर्पण दिवया. त्या देवाक अर्घ्य दिवया. सासणाच्या बापा, हांव तुका भेटयता तुज्या अति मोगाच्या पुताची आमच्या सोम्या आणि सर्वंदराचे सगळ्या संसाराच्या ह्या पहिल्या कणात समर्पण दिवया. आयच्या या मंगळाच्या दिसा आज आमकां जाय आसली कृपा बेसावा आज बाप्पा आमचेर दवय म्हूण मागया. आज आमी खंयच्या एरियांत अस्कत आसा ती एरिया सोम्याच्या हातांत भेटोवन दिवया. आज आमकां अस्कत करता ती हर एक सकत त्या सोम्याच्या हातांत भेटोवन दिवन कृपा मागया. आज आमकां आयचो दीस सोडून व्हरूंक बोल्दी देवा म्हूण मागून सांगाता म्हणून हे उतर 3 फावटी क्लेम करया. Psalm 29:11 सर्वेश्वर आपले परजे सकत दितलो. सर्वेश्वर आपले परजेचे शांतीचो आशीर्वाद घालतलो. Psalm 29:11 सर्वेश्वर आपले परजे सकत दितलो. सर्वेश्वर आपले परजेचे शांतीचो आशीर्वाद घालतलो. 29:11 सर्वेश्वर आपले परजे सकत दितलो. सर्वेश्वर आपले परजेचे शांतीचो आशीर्वाद घालतलो. सगळ्या स्त्रियो सांगता मिळून आमची आणि सगळ्या संसाराची काकूळ कर बाप्पा. आमची आणि सगळ्या संसाराची काकूळ कर. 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 आमची आणि सगळ्या संसाराची काकूळ कर.
जेजूच्या कठीण कष्टाच्या पशावामध्ये पशावामध्ये पाहत आमची आणि आमची आणि सगळ्या सगळ्या संसाराची संसाराची काकूट कापड कर. कर. जेजूच्या कठीण कष्टाच्या पशावामध्ये पशावामध्ये पाहत आमची आणि आमची सगळ्या आणि सगळ्या संसाराची काकूट संसाराची कर. कापड कर. जेजूच्या कठीण कष्टाच्या पशावामध्ये पशावामध्ये पाहत आमची आणि आमची सगळ्या आणि सगळ्या संसाराची काकूट संसाराची कर. कापड कर. शासनाच्या शासनाच्या बाप्पा जगदी मगाच्या पदाची ज्या तुम्ही आणि ज्या तुम्ही आणि सर्वंदराचे ख्रिस्ती सर्वंदराचे निरगत निरगत देवपण भक्तांच्या आणि सगळ्या संसाराच्या आपत्तीच्या परिपणापासून या दुसऱ्या गणात विशेष सरांसमोर देऊन मग या विशेष सरां या गल्फ रिजन सलोचे सगळे झूज त्या सम्याच्या तान भेटन देवया हर एक जे किती सुजाक यूज करचे हातेरा विशेष मग या हे सगळे मग दोनच्या पसवतो मग या सगळे समाधान येऊनच्या पसवतो सुजाची मोडा कम्प्लिटली थांबच्या पसवतो सगळे सुजाचे हातेरा निष्क्रिय जाऊनच्या पसवतो आणि तैंसर समाधानाचं स्पिरिट वळच्या पसवतो कितले जण आज भियान असतात कावजण नसतात त्यांच्या जीवितात समयाचे विशेष समयान तैंसर त्यांच्यामध्ये येऊन त्यांच्यामध्ये समाधान हाडच्या पसवतो विशेष मग या समयाची काकोळत त्या गावाचे विशेष इराण आणि लेबनॉनचे विशेष मग आणि काही सर आज दुबई आणि विंगड जाग्यार आज कितले जण आज भियान असतात विशेष विंगड जाग्याने अडचणी संपडल्या त्यांच्या समर्पण देऊ सांगा त्या मला उत्तर 3 पटी क्लेम करूया आयसाया 54:70 पुण्या उपकार करता ते हरियत 54:70 जे विरोध वापरून केले कंचेस हातेर सुफल जाऊन पुण्या उपकार करता ते हरियत म्हणून रुजू करतले आयसाया 54:70 जे विरोध वापरून केले कंचेस हातेर सुफल जाऊन करता ते हरियतची फटकेरी म्हणून रुजू करतले जेजूच्या कठीण कष्टाच्या पशावरी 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 शासनाच्या बाप्पा ती मगाच्या पुताची तुम्ही आणि सर्वंदराचे आत्माने देव तुमच्या पत्कांच्या आणि सगळ्या संसाराच्या या कणात विशेष हर एक कापडे असतात त्या समयाच्या त्यांना समर्पण देऊन मग या समयाची काकुल कृपा हर एका पिढ्यासांचे देवाने बसवतो परच्या दिसा एका बहिणी बसवतो आम्ही मागले इंटरसेशन संजेच्या इंटरसेशन वेळार सकाळीच्या मागण्या वेळार अर्जंट पिटिशन आयिल्ले ते प्रेग्नेंट बहीण डिलिव्हरी खातीर व्हरन आसले आणि डिलिव्हरी मस्त कॉम्प्लिकेशन्स आसले देवान तांकां एक हेल्दी चरख्या भुरग्याक जन्म दिवन बेस्ट सावानी भरला कालच्या दिसा सकाळी मागण्या वेळार लाविटा म्हणल्या बहिणी पासत पेटिशन आयिल्ले त्या बहिणी पासत आम्ही मागिल्ले आणि देवान त्या बहिणीक भलायके बरीत एक चरको भुरगो देवन आशीर्वादित केला देवाक
या देण्यापासून परच्या दिसा आणि कालच्या दिसा या देवान आमच्या मागण्या ऐकला आशीर्वादित केला. त्या देखून त्या खरं असताना आज कितल्याना कॅन्सर पिडेन कष्ट नसत, टीबी, ब्लड प्रेशर, विंगड पिडेन कष्ट नसत, आयसीयू असतात, सिरियस असतात, मेडिसिन काम करणं, पिढा गुण जातेत ना, घाई गुण जातेत ना, अस्थमा अटॅक, अर्थरायटिस, पीसीओडी समस्या, गर्भान सिस्ट सांभाळा, कन्फ्यूज जायना म्हणा, हर एकला समर्पण देऊन सांगता म्हणून होतं 3 पटी क्लेम करूया. Psalm 142:7. नावाची स्तुती करतलो. 142:7. वंकडितलो माका बाहेर काढ, तुझ्या नावाची स्तुती करतलो. Psalm 142:7. वंकडितलो माका बाहेर काढ, तुझ्या नावाची स्तुती करतलो. एक करेक्शन आज एक करेक्शन कालच्या दिसा लविठापासून मगले ताका चेडको भुरगोनी चेडू भुरगे देवान आशीर्वादित केला. प्रेज द लॉर्ड. देवा कमी अर्घ दिव्या सांगाता सगळे स्त्रियो सांगाता म्हणून आमच्या आणि सगळ्या संसाराची काकूट कर. आमची आणि सगळ्या संसाराची काकूट कर बाप्पा. आमची आणि सगळ्या संसाराची काकूट कर. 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 शासनाच्या बाप्पा तुका बटाईता ती मोगाच्या पुत्राची समयाने सर्व राजे आमच्या पत्कांच्या आणि सगळ्या या कणात विशेष हर एक कामाची समस्या, विजाची समस्या, फायनान्शियल प्रॉब्लेम, कितल्या लोनाची समस्या असा, जाग्याची समस्या असतात, कोर्टाचे केस असा, डॉक्युमेंट्सचे इश्यूज असतात, कुटुंबामध्ये कॉन्फ्लिक्ट चालून असा, कन्फ्युजन, आर्ग्युमेंट्स, कामाक स्ट्राईक कन पुरो जाला, कितले युवा जणांक सैरीक मेळतात ना, स्कॉलरशिपाक अप्लाय केला, अप्रूव्ह जातात ना, विजा अप्रूव्ह जातात ना, सगळ्या समयाच्या तन भेटून देऊन सांगता मला नाही होतं 3 पटी क्लेम करूया. Psalm 55:22 ते वजे सर्वेस प्रजे असो आणि तो तुका सांभाळतो. प्रामाणिक शातो केलीस दंडोडून दिवसना. 55:22 प्रजे असो आणि तो तुका सांभाळतो. ईश्वराचे जोड आणि तो तुका सांभाळतो. मनुष्याक तो केलीस दंडोडून दिवसना. आणि तो तुका सांभाळतो. जेवढे सर्वेश्वराचे जोड केलीस दंडोडून दिवसना. तुझ्या केलीस दंडोडून दिवसना. सांगता म्हणून जेसूच्या कठीण कष्टांच्या पश्चातापारी फार. सगळ्या संसाराची काकूट कर बाप्पा. जेसूच्या कठीण कष्टांच्या पश्चातापारी फार. आमची आणि सगळ्या संसाराची काकूट कर बाप्पा.
जेजूच्या कठीण कष्टांच्या पशावामध्ये फात आमचे आमची आणि आणि सगळे सगळ्या संसाराची संसाराची काकूट काकूट कर कर बाबा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पशावामध्ये फात आमची आणि आमचे आणि सगळ्या सगळ्या संसाराची संसाराची काकूट काकूट कर कर बाप्पा जेजूच्या कठीण कष्टांच्या पशावामध्ये फात आमची आणि आमचे आणि सगळ्या सगळ्या संसाराची संसाराची काकूट काकूट कर कर बाबा. बाप्पा जेजूच्या कठीण कष्टांच्या पशावामध्ये फात आमची आमचे आणि आणि सगळ्या सगळ्या संसाराची संसाराची काकूट काकूट कर कर बाबा. बाप्पा जेजूच्या कठीण कष्टांच्या पशावामध्ये फात आमचे आमची आणि आणि सगळ्या सगळ्या संसाराची संसाराची काकूट काकूट कर कर बाबा. बाप्पा जेजूच्या कठीण कष्टांच्या पशावामध्ये फात आमचे आमची आणि आणि सगळ्या सगळ्या संसाराची संसाराची काकूट काकूट कर कर बाबा. बाप्पा जेजूच्या कठीण कष्टांच्या पशावामध्ये फात आमची आमचे आणि आणि सगळ्या सगळ्या संसाराची संसाराची काकूट कर काकूट बाबा. कर कर बाबा. बाप्पा जेजूच्या कठीण कष्टांच्या पशावामध्ये फात आमची आमचे आणि आणि सगळ्या सगळ्या संसाराची संसाराची काकूट काकूट कर कर बाबा. बाप्पा सासनाच्या शासनाचा बाप्पा बाप्पा हा तुका तुका बटेता तुका बटेच्या ती मुगाच्या मुगाची बुटाची मुगाच्या बुटाची तुम्ही आणि सर्वंतरा जेसू पुत्र आदित्य ख्रिस्ताची आणि देव पण निरगत आत्माने देव पण चाळीस आमच्या संसाराच्या आणि सगळ्या त्या संसाराची बारीकपणापासून बरीपणापासून या करायच्या कणात विशेष कितल्या तऱ्हेने मागोंग सांगला त्या हर एकल्यांक तुम्ही समर्पण देऊया हर एक त्यांच्या गरजा उणे पण काय भेटून देऊया तसेच अर्घ देऊया या झुजावर बी कुवेटांत इगरचे सगळं बंद जाल्या मिसा बंद जाल्यान सगळे मागणे बंद जा पण आज जाऊन कुवेटची कोक कॅथेड्रल सकाळी 7 वरा जाऊन सांजे 7 वरा म्हणजे सायलेंट मागण्या खातीर उक्ते दवरला देवान ये ताच्या लोका खातीर केल्ल्यापासून देवा करका देवया माग्या मीसी तशेच सुरू जाऊन दे मागण्याचं मती सुरू जाऊन दे देवा लागी येवचे सांगात्या म्हणून मागचे उणे जायना जाऊच्या कसले अडखळ येना जाऊच्या जितले अडखळ येतात तितलेच आम्ही भवाडतान वाटच्या पासून जितले बंद जाता तितले देवाचे काम आणखी बळवंतरान वाटच्या पासून विशेष तऱ्हेन माग्या कितली जना तांणी पयणार असो जे आसले तांच्या पयणाक अडखळ आयल्यात कालचे दिसा प्रेसिडेंट ट्रम्पान अनाउन्स केला 4-5 हप्ते झूज असतले म्हणून माग्या 4-5 हप्त्याक नाही बेगीच्या बेगीत हे झूज संपच्या पासून माग्या एकल्या भुरग्याचे केस हियरिंग फाल्यां दीस आसा विशेष तरान माग्या सोम्या कसा जाले कितेंच ना सोम्याची काकूळ ताजे देवान येवन दी हर एका अस्कत कायता सुटका मेळच्या पासून ताच्या जिवितांत वर्त्यांतले वर्ती महिमा त्या सोम्याक लाभच्या पासून एका बायडीचे डॉक्युमेंट्स व्हेरिफिकेशन अडचण रावला सगळे क्लिअर जावचे पासून एका भावाचे ट्रॅव्हल बॅन आसा आणि रिलीज मेळतात ना समाजात समर्पण देऊया कितले जणांनी परगावाक वचोंक ट्राय केला विजाक अप्लाय केला कितेंच आन्सर येतात ना समाजात समर्पण देऊया कितले जणांनी आमच्या लागीं मागोंक सांगला विंगड करचांपासून त्या हर एकांचे गरजो समर्पण देव सांगाता म्हणून हे उत्तर 3 फुटी क्लेम करूया साम 119 उत्तर म्हज्या पावलांक देव जे उत्तर म्हज्या पावलांक देव उजवाड म्हजे वाटेसूं 1905 जे उत्तर म्हज्या पावलांक देव उजवाड म्हज्या वाटेसूं म्हज्या पावलांक देव 1905 म्हजे वाटेसूं तुझ्या पावलांक देव उजवाड म्हज्या हय तुझे वाटेसूं उत्तर म्हज्या पावलांक देव म्हजे वाटेसूं या दिसा एक्झाम बरयतल्या भुरग्यांक देवाच्या त्या समर्पण दिव्या ताची एक्झाम देवाच्या त्या समर्पण दिव्या सगळ्या एक्झामेच्या भुरग्यांक समर्पण दिवन सांगाता म्हणून
येवखण घट्ट तरां बटन दिव्या जेजूच्या कठीण कष्टांच्या जेजूच्या कठीण पशावमरी कष्टांच्या पाशावरील संसाराची आणि सगळ्या संसाराची काकुट कठीण कष्टांच्या पशावमरी फाट आमची आणि सगळ्या संसाराची काकुट आणि सगळ्या संसाराची कठीण काकुट कष्टांच्या पशावमरी फाट जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावरील आणि त्या सगळ्या कठीण संसाराची कष्टांच्या काकुट पशावमरी फाट जेजूच्या सगळ्या कठीण संसाराची कष्टांच्या काकुट कर पाशावरील कठीण कष्टांच्या पशावमरी फाट कठीण कष्टांच्या पाशावरील कठीण कष्टांच्या पशावमरी फाट शनी संसाराची काकुट कठीण कष्टांच्या कठीण पाशावरील कष्टांच्या आणि पशावमरी सगळ्या फाट संसाराची काकुट सगळ्या संसाराची काकुट कर कठीण कठीण कष्टांच्या कष्टांच्या पाशावरील पशावमरी फाट आमची आणि सगळ्या संसाराची काकुट कर जेजूच्या कठीण कठीण कष्टांच्या कष्टांच्या पाशावरील पशावमरी फाट आणि सगळ्या संसाराची काकुट कठीण कष्टांच्या कष्टांच्या पशावमरी पाशावरील फाट आमची आणि सगळ्या संसाराची काकुट जेजूच्या कठीण भगवंता कष्टांच्या देवा पाशावरील हे भगवंता बलवंता हे भगवंता हमारा आमची आणि सगळ्या संसाराची काकुट कर भगवंता देवा हे भगवंता बलवंता हे भगवंता हमारा आमची आणि सगळ्या संसाराची भगवंता देवा हे भगवंता बलवंता हे भगवंता हमारा आमची आणि सगळ्या संसाराची काकुट हालेलुया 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 Cyril Fernandez, Julian Mascarenas, Brett Wilson Martis, Hallelujah, Hallelujah, Rita Dalmeida, Cyril de Souza, Calva, Sinela, Maxi, this, Hallelujah, Veronica, Valencia Fernandez, Melvin, Cheryl, Sona, Teresa, Joyce, Michael, Hilda, Henry, Margaret, Riston, Milburn, Juliet, Barreto, Alistair, Mazita, Bobo, Pratisha, Clara, Crystal, Eden, Rihanna, Rita D'Souza, Jacinta, Ray, Juliet D'Souza, Andy, Benedicta, Tradition, Cinderella, James, Lucita, Agnello, Ruth, Reese, Mary D'Souza, Nancy Dessa, Pradeep Menezes, Praveen, John, Savita, Gloria, Zoom down, could now Nasara, could join the Arena, Arun, Teresa Kas, Devya Hariyeka, Tuja Burgyang, Aiche Satya, Samavita, Tuja Mogan, Sportin Baran Saranmur, Aiche Satuja Ashibata, and Gando Kurang, Dim, just Chanavan Makta. Amen, Amen, Amen. Amen. Sangat Amalia, उदास तवर ये बोधयाने अवकार मुरी तुझ्या आश्रयागतवल्लो तुझा आधार मगलो तुझे मध्यस्थी सुदलो पुणिक मकळा संगेल्लो मन केरे सैफमना पाती तुझ्याकडे दैरकांडी तुझ्याकडे येता त्याच्या उगाले म्हणजे माई आणि कंतीस तुझ्या मुखार रावता ने सल्ला देवपुताचे माई मुझे मागणी करत कोण तुझ्या काकुळतून मुझे मागणी ऐक आणि आम्हाला कादी आमेन नमान मरिये कृपेन भरले सुमे तुझे सुबह स्त्रियां भीतर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजो महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्र आत्म्या बापाचे पुताचे आणि पवित्र आत्म्याचे नावे आमेन प्रेज द लॉर्ड विशेष सराहना माग्या आम्ही येजूस आमच्यापासून माग्या कितले जाणां आज विंगड जाग्यांनी स्टँडर्ड असतात सांपडल्यात भायर वचूंक न्ही भितर वचूंक न्ही कुटुंबाची कितले जाणां घावान बसून रडते आसात कितले जाणां आवय पै एक जाग्यार आसात भुरगीं एका जाग्यार आसात आज कितले जाणां त्या लेबनॉनांत इराणांत सण वचूंक पुरा तयारी केला गाडयेर बसल्यात रावूंक जागोना खंयसर रावची गत ना तांचे पासून मागया अरे एका दिसा ब्रदर प्रकाशान येदळूस जेरिको मागणी सुरू केला आणि इंटरसेशन सुरू केला आमची इंटरसेशन आसा राती 10 वरां तावन 11 वरां झुमाचेर कुवेटचो टायम 7:30 तावन 8:30 मागया सांगाता म्हणून आमी मागया सांगाता म्हणून मागया 1 घंटो अर्धो घंटो बसया मागया झुमाचेर कोणाक तुमकां झुमाचेर लिंक जाय
तशेंच तुमची टेस्टामनी धाडूंक आसा तुमची पेटिशनां 9900332411 ह्या नंबराचेर धाडून ते तुमकां रियेकल्या आशिर्वादांनी बेसावांनी करपेन बरें दी. प्रेज द लॉर्ड. गॉड ब्लेस यू. Praise the Praise Lord. the Lord. Thank you, brother. God bless you too.